चालला चालला चलले की माटे गोल बोल चलले बंदो काय बसलाय बसी बसली चाललाय इथे बस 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 आता सायकल निघाव बस आहे बस गोड तो सुनी बस नाही उठेली उठियो नाही हां गिरी बुली बस सायकल सायकल वो मारी भाई बसला खायला पैसे हिला ए सायकल पाप ए उठ सायकल वो मारी